भाजप प्रदेश सचिव निलेश राणेंच्या वाढदिवसानिमित्त खास शिवगर्जना या महानाट्याला दणक्यात सुरुवात झाली। सिंधुदुर्ग भाजप आणि विशाल सेवा फाउंडेशन यांच्या वतीने आयोजित या महानाट्याला न भूतो न भविष्यती अशी रसिक प्रेक्षकांची गर्दी जमली। निलेश राणेंच्या हस्ते श्रीफळ वाढवत या महानाट्याला प्रारंभ झाला। अवघ्या सिंधुदुर्ग वासियांना उत्सुकता लागून राहिलेल्या शिवगर्जना या महानाट्याला अखेर विशाल जनसागराच्या साक्षीने प्रारंभ झाला। सिंधुदुर्ग भाजप आणि विशाल सेवा फाउंडेशन यांच्या वतीने भाजपचे प्रदेश सचिव निलेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या महानाट्याला न भूतो न भविष्यती अशी रसिक प्रेक्षकांची गर्दी जमली। या विशाल जनसागराच्या साक्षीने शाहिरांनी डफावर थाप टाकत या ऐतिहासिक महानाट्याला प्रारंभ केला। जय शिवाजी जय भवानीचा जयघोष असं म्हणत दणाणून सोडत होता। दिग्गज मान्यवरांची या महानाट्याला उपस्थिती होती। या ऐतिहासिक आयोजनाबद्दल सर्वच जण विशाल सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष आणि भाजपचे युवा नेते तथा उद्योजक विशाल परब यांना धन्यवाद देतो आहेत। गर्दीचे सारेच विक्रम मोडत या महानाट्याचा आस्वाद रसिक घेत आहे। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप।